हो चालतंय सर. Good afternoon, all of you. Am I audible? Good afternoon, sir. Yes, sir. Okay. So, in last lecture we had discussed an important point. Mirror indices. Yes, Miller indices. What is that Miller indices? How we define the Miller indices? काय असतात ते Miller indices? Just 1 minute. What is that Miller indices? Yes. First, we explain. There is the plane, or it is the set of parallel equidistant planes passing through the passing through the lattice points. We call this is the lattice planes. But how we designate that lattice planes, set of lattice planes? Lattice planes आपण कसे designate करतो? There are 3 different numbers, and these 3 different numbers are H, K, L. And this H, K, L is known as the Miller indices. So in today's lecture, we will discuss the separation between the 2 lattice planes. The separation between the 2 lattice planes or the interplanar distance D. Suppose we consider we have a set of parallel equidistant planes. My screen is visible? Yes, sir. Okay. Suppose we have set of parallel equidistant planes. Just 1 minute. आज एक छोटस डेरिवेशन एक 2 ते 3 स्टेप्स आपल्याला डिस्कस करायचं इथं. ओके, मी काय सांगितलं की तुम्हाला की आपण एक कन्सिडर करायचं की काय कन्सिडर करायचं की सेट ऑफ पॅरलल इक्विडिस्टंट प्लेन्स. हा माझ्याकडे पॅरलल इक्विडिस्टंट प्लेनचा काय आहे सेट आहे. These are the 3 different planes, but this is the set of parallel equidistant planes. Hence the distance same आहे. In between any 2 planes there is the same distance. म्हणजे जर का मला या प्लेनच्या मधलं जर का डिस्टन्स बघायचं असेल तर ते डिस्टन्स कसं असणार आहे? सेम असणार आहे की डिफरंट असणार आहे? सेम असणार आहे. सेम असणार आहे. म्हणजे इथं बघा मी म्हटलं की हा जो प्लेन आहे याच्या मधलं जे डिस्टन्स आहे ते डिस्टन्स आणि ह्या दुसऱ्या 2 प्लेन मधलं डिस्टन्स हे कसं आहे? सेम आहे. आणि हे जे डिस्टन्स आहे त्या डिस्टन्सला आपण म्हणूयात डी म्हणूयात. So in today's lecture we will discuss the separation between the 2 lattice planes. मी तुम्हाला सांगितलं की लॅटिस प्लेन्स कोणाला म्हणायचं? द प्लेन which is passing through the lattice points. असा प्लेन की जो लॅटिस पॉइंट्स मधून पास होतो त्या प्लेनला आपण काय म्हणतो? वी कॉल दिस प्लेन इज नोन एज द लॅटिस प्लेन. हे डिफरंट लॅटिस पॉइंट्स आहेत आणि या लॅटिस पॉइंट्स मधून एक प्लेन पास होते त्याला आपण म्हणतो लॅटिस प्लेन. सो हियर देयर इज द डिस्टन्स इन बिटवीन द 2 लॅटिस प्लेन्स. ह्या 2 लॅटिस प्लेनच्या मध्ये डिस्टन्स आहे, काहीतरी डिस्टन्स आहे, इक्विडिस्टंट आहे. म्हणजे इथलं डिस्टन्स बघितलं आणि डिस्टन्स डीच आहे. हेच डिस्टन्स कसं असणार आहे? डीच आहे. ओके, ठीक आहे. मग आपण कसं ते डिफाइन करायचं? ते छोटंसं डेरिव्हेशन आहे. डी साठी आपल्याला ते डिराइव्ह करायचं डेरिव्हेशन. डी ची व्हॅल्यू आपल्याला काय करायचे? फाइंड करायचे. सपोज वी हॅव द क्यूब. आपल्याकडे एक क्यूब आहे, आपण इथे ड्रॉ करूया क्यूब. ओके, थोडस बी केअरफुली, थोडस लक्ष द्या, इझिली अंडरस्टँड होईल. याच्यामध्ये आपल्याला ओके जेव्हा आपण लिसन व्हॉट आय से, जेव्हा आपण मिलर इंडायसेस डिटरमाइन करत असतो तेव्हा आपण रेसिप्रोकल घेत असतो का? रेसिप्रोकल घेत असतो. कशाचा रेसिप्रोकल घेत असतो? तो जो रेसिप्रोकल घेत असतो तो कशाचा घेत असतो? इंटरसेप्टचा रेसिप्रोकल घेत असतो का? येस, इंटरसेप्टचा रेसिप्रोकल आपण घेत असतो. बरोबर आहे.
Suppose here we have 3 coordinate axes. This is the x-axis, this is the y-axis, this is the y-axis, and last one this is the z-axis. हे आपले काय आहेत 3 कोऑर्डिनेट ऍक्सिस आहेत आणि आपल्याला इथे एक प्लेन कन्सिडर करायचे की ज्याचे मिलर इंडायसेस 1 1 1 आहेत. असा प्लेन आपल्याला इथे कन्सिडर करायचे की ज्याचे मिलर इंडायसेस किती असणार आहेत 1 1 1 असणार आहे. म्हणजे तो आपला प्लेन कुठे येणार आहे, कसं येणार आहे बघा. आता सपोज जस्ट 1 मिनिट. ओके, दिस इज द इक्वल, this is the x-axis, this is the y-axis, and this is the z-axis. कोणाला काय अडचण आहे की इथे x-axis, y-axis and z-axis, these are the 3 different coordinate axes. आपल्याला एक आता इथे प्लेन असा कन्सिडर करायचे की ज्याचे मिलर इंडायसेस हे किती असणार आहेत 1 1 आणि 1 असणार. म्हणजे ते 3 प्लेन एकमेकांना कसे असणार आहेत पॅरलल असणार आहे. ते तिन्ही प्लेन्स एकमेकांना कसे असणार आहेत पॅरलल असणार आहे. येस, व्हेरी गुड. वी कन्सिडर दिस इज द प्लेन. हा एक आपल्याकडे प्लेन आहे असं आपण कन्सिडर करूयात. आणि आता इंटरसेप्ट बघूयात. एक्स ऍक्सिस वरती कुठे इंटरसेप्ट केलंय, इथे इंटरसेप्ट केलंय, बरोबर आहे. याला आपण म्हणूयात की ए. On the y-axis, where is the intercept? Here, there is the intercept at y-axis. We call this is the B. And on the z-axis, intercept is at this point. We call this is the C. And origin O. जो आपला क्यूब आपण कन्सिडर केलेला आहे त्याचा ओरिजिन किती आहे O आहे, इथं आहे. बघा आता आपण 2 वेगवेगळे प्लेन कन्सिडर करणार आहोत. वेगवेगळे कोऑर्डिनेट ऍक्सेस आहेत. जो आपण इमॅजिनरी प्लेन कन्सिडर केलेला आहे त्याला सुद्धा कुठेतरी त्याचा सेंटर असणार आहे. म्हणजे ओरिजिन ओ पासून त्या प्लेनला तो तुमचा काय होईल इंटरसेप्ट पास होईल. काय होईल तो तुमचा इंटरसेप्ट पास होईल. म्हणजे हा तुमचा इथून कुठून तरी इंटरसेप्ट पास होईल. जस्ट मी तुम्हाला सांगतो काय आहे ऍक्च्युली. हा त्याचा इंटरसेप्ट झाला. सॉरी, परपेंडिक्युलर ड्रॉन करणं म्हणजे काय करणं असतो. परपेंडिक्युलर ड्रॉन करणं म्हणजे काय असतं तिथं. मला काय करायचं आहे की हा ABC नावाचा जो प्लेन आहे त्या प्लेनला पहिल्या प्लेन मधून या ओरिजिन मधून एक परपेंडिक्युलर ड्रॉन करायचा. तर हा परपेंडिक्युलर मी म्हणू शकतो का इफ दिस इज द सेंटर ऑफ दॅट प्लेन. यस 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 सर. हा माझा तो प्लेन आहे, असं काहीतरी प्लेन आहे. आणि त्या प्लेन मधून मी हा परपेंडिक्युलर पास केला. तो परपेंडिक्युलर पास केला कुठून, तो परपेंडिक्युलर मी ड्रॉन केला O पासून. ON इज द परपेंडिक्युलर टू दॅट ऑफ द प्लेन. मग परपेंडिक्युलर ड्रॉन करतोय म्हणजे काय करतो, हा एक माझ्याकडे प्लेन आहे वरती बघा, हा एक माझ्याकडे प्लेन आहे आणि हा दुसरा माझ्याकडे प्लेन आहे. या 2 प्लेनला मला परपेंडिक्युलर ड्रॉ करायचं आहे. म्हणजे काय करावं लागेल, मला अशी एक लाईन ड्रॉ करावी लागेल ना. येस और नो. येस सर. Yes, this is the O and this is the N. मग ON डिस्टन्स किती असतो? What is the ON? ON किती असतो? Yes, what is the ON? As per this, 2 प्लेन आहेत, 2 प्लेनच्या मधला डिस्टन्स आहे. म्हणजे आपण म्हणू शकतो का यस ON इज द डिस्टन्स बिटवीन द 2 प्लेन्स. यस सर. येस सर. लक्षात येते का बघा. थोडस समजून घ्या, थोडस अंडरस्टँड, थोडस लक्ष द्यायला. कॅन आय से यस ON इज द इंटरप्लॅनर डिस्टन्स बिटवीन द 2 प्लेन्स. म्हणजे इथं मी D म्हणू का, स्मॉल d. ON इज द स्मॉल d. हा सर. ओके. आता आपण सांगितलं होतं बघा, काय सांगितलं होतं की देर इज द डिफरंट अँगल्स अल्फा, बीटा अँड गॅमा. येस, अल्फा, बीटा अँड गॅमा. मग आता आपण दुसरी फिगर कन्सिडर. या फिगर मध्ये कोणाला काय अडचण आहे का. कन्सिडर ABC इज द प्लेन, इमॅजिनरी प्लेन. आणि याच्यामध्ये आपण मिलर इंडायसेस HKL हे कन्सिडर करूयात. या HKL दीज आर द मिलर इंडायसेस ऑफ द प्लेन ABC.
एबीसी चे मिलर इंडायसेस आहेत HKL. एनी डाऊट? ON इज द परपेंडिक्युलर, किंवा इथं थोडंसं वाढवा आणि याला M म्हणा. OM is the perpendicular to that of the imaginary plane ABC. Yes, इथं म्हणू शकतो आपण OM नावाचा एक परपेंडिक्युलर आहे. तो कशाला आहे परपेंडिक्युलर? तुमचा जो इमॅजिनरी प्लेन आहे ABC, त्याचा तो परपेंडिक्युलर आहे. आणि तो कुठून कुठून जनरेट होतोय, कुठून स्टार्ट होतोय? तुमच्या ओरिजिन O पासून स्टार्ट होतोय. क्लिअर? क्लिअर? Yes, sir. Yes. Okay. See the second figure. आपण एक सेकंड फिगर ड्रॉ करूयात. ते अँगल्स कुठे असतात? here is the alpha, where is the beta, and where is the gamma. Suppose we have the coordinate axis. हा एक आपल्याकडे एक coordinate axis आहे. This is the first coordinate axis. We have second coordinate axis. This is the second coordinate axis, y axis. We have third coordinate axis. इकडे एक आपले तिसरा coordinate axis असा कुठेतरी आहे असं आपण कन्सिडर करूया. Is these three coordinate axes are perpendicular to each other or parallel to or any different angle? हे तिन्ही coordinate axes perpendicular असतात एकमेकांना तिन्हीला. मग तुम्ही इथं कन्सिडर करायचे की हे तिन्ही coordinate axes एकमेकांना कसे आहेत? परपेंडिक्युलर आहेत असं कन्सिडर करायचं. ओके, नसलं तरी कन्सिडर करायचं. X, Y, Z, these are the three different coordinate axes. ते तिन्ही एकमेकांना कसे परपेंडिक्युलर आहेत. बघा आता आपल्याला काय ड्रॉ करायचं आहे की हा जो इमॅजिनरी प्लेन आहे ABC, त्याच्यामुळं याच्यावरती अँगल्स कुठं तयार होतात. ओके, ठीक आहे. मी काय करतो, C पासून इथं युनिट आहे, C पासून इथे एक लाईन ड्रॉ करतो. अँगल्स कुठे असतात हे अंडरस्टँड करण्यासाठी थोडीशी कॉम्प्लिकेटेड फिगर आहे. थोडंसं लक्ष द्या, काही अडचण नाही तुम्हाला. ओके, ठीक आहे. आपला जो परपेंडिक्युलर जातोय तो इथून पास होतोय असं समजूया. या प्लेनचा जो परपेंडिक्युलर आहे तो इथून पास होतोय. समजा हा M नावाचा परपेंडिक्युलर आहे. M, the origin Y. On the x-axis intercept we call this is the A. On the y-axis second intercept we call B. On the z-axis we call तिथे जो तुमचा इंटरसेप्ट असतो त्याला आपण काय म्हणतो? C म्हणतो. याचा सेंटर कुठे आहे आपण कन्सिडर करूया की सेंटर, याचा जो सेंटर आहे तो म्हणूया की आपण इथं कुठेतरी याचा सेंटर आहे, याचा सेंटर इथं आहे. ठीक आहे. मग त्या सेंटर पासून आपले जे इंटरसेप्ट आहेत ते इंटरसेप्ट आपल्याला काय करायचे? कनेक्ट करायचे त्या इमॅजिनरी प्लेनच्या सेंटर पासून, की जिथून आपला परपेंडिक्युलर किंवा जो आपण इंटरसेप्ट करतोय, पास करतोय, तो हा ड्रॉ केला. ओके, ठीक आहे. सो दिस पॉइंट इज द एंड पॉइंट. Just 1 minute. काल एक लेक्चर झाले काय This is the ओके. आता बघा, जर का मी अल्फा एक्स आणि वायच्या मध्ये जर इंडिकेट केला अँगल, तर तो अँगल किती असेल? अल्फा अँगल हा किती असेल? 90 डिग्री. 90 डिग्री असेल. 90 degree. पण आपला अँगल ह्या दोन कोऑर्डिनेट ऍक्सिसच्या मधला असणार आहे का जो नॉर्मल आहे किंवा ज्याला आपण परपेंडिक्युलर ड्रॉ केला म्हणतो त्याच्यावरून असेल? परपेंडिक्युलर वरून असला म्हणजे तुमचा अँगल्स कुठं असतील? फर्स्ट अँगल जो आहे तो तुमचा अल्फा अँगल, हा जो नॉर्मल आहे ना, हा नॉर्मल, येस आहे का इथं नॉर्मल? इथला आहे तो तुमचा अल्फा झाला, की जो इमॅजिनरी प्लेनला परपेंडिक्युलर करतोय तो तुमचा हा अल्फा झाला. एक्स आणि नॉर्मल, हा जो नॉर्मल परपेंडिक्युलर ड्रॉ केलाय का त्याच्यामधला जो अँगल आहे तो तुमचा अल्फा अँगल झाला. आर यू अंडरस्टँड? येस. Yes, कुठला म्हणजे कोणता अँगल आला? हा जो एक्स ऍक्सिस आहे आणि हा जो
पिंक कलरचा आहे ना, इथला वरच्या फिगर मध्ये बघा, इथला जो अँगल आहे ना, हा अँगल, दिस इज द अल्फा. येस Yes, sir. येस. व्हेर इज द बीटा अँगल? हा जो तुमचा OM परपेंडिक्युलर आहे तो, आणि वाय कोऑर्डिनेट आहे ना, वाय कोऑर्डिनेट ऍक्सिस, त्याच्यावरचा हा तुमचा बीटा अँगल. अँड दिस इज युअर गॅमा अँगल. दिस इज युअर गॅमा अँगल. हा तुमचा अल्फा, बीटा अँड गॅमा. दीज आर द 3 डिफरंट अँगल्स. जर का आपण फिगर वरून, जर सेकंड फिगर वरून जर का हे ऑब्झर्व केलं, हे तुमचा कोऑर्डिनेट ऍक्सिस असेल, हा तुमचा दुसरा एक कोऑर्डिनेट ऍक्सिस असेल. आणि हा तुमचा याच्यामधून जाणारा जो नॉर्मल आहे किंवा परपेंडिक्युलर जेव्हा म्हणतो तुम्ही, तो हा असेल. आणि इथून तुमचा हा अँगल 90 डिग्री असणारा अँगल आहे. म्हणजे इथला जो अँगल आहे ना, इथला अँगल तो तुमचा अल्फा झाला. दिस अँगल इज द अल्फा अँगल, दिस इज द 90 डिग्री. इकडे तुमचा एन जाणार आहे. ओके, सीएन. आता इथे एक फिगर, इथे अँगल्स आहेत बघा, डिफरंट ट्रायंगल आहेत. त्या ट्रायंगल वरून तुम्हाला काय सांगता येते का बघा? फ्रॉम ट्रायंगल ONA, फ्रॉम ट्रायंगल ONA, दिस इज द ओरिजिन O, दिस इज द N अँड दिस इज द A. याच्यावरून कोणता अँगल तयार होतो? ऍज पर द कोसाइन, ऍज पर द कोसाइन, अँगल ONA इज इक्वल टू, यस, इज इक्वल टू cos alpha is equal to, yes, cos alpha is equal to, yes, yes. हा तुम्ही, हे तुम्ही डिस्टन्स सांगितलं. ON चे डिस्टन्स म्हणजे किती असतं? ON इज इक्वल टू किती असतं? इथं बघा, ON इज इक्वल टू किती सांगितले? दोन प्लेनच्या मधलं डिस्टन्स किती असते? ON इज इक्वल टू D. D, yes, D डिवायडेड बाय समोरची बाजू, ही बाजू तुमची येणार ना, समोरची बाजू. यस Yes, sir. Sir, उलट झालं. तर उलट झालं ते. सॉरी इथं ए घ्या, इथं ए आहे, सॉरी ए घ्या इथं, सॉरी. ही समोरची, उलट होतं, D खाली असलं पाहिजे ना. इथं डी आहे तुमचा, दिस इज द डी. पण सर फॉर्म्युला ऍडजस्टंट साइड आपण हायपोटेनियस आहे ना, तुम्ही उलट. मी उलट मेन्शन केले का? Yes, sir. येस सर. ठीक आहे. इथे जी फिगर आहेत, या फिगर वरून तुम्ही मला हे सांगा, ONA चा अँगल काय होईल? आय रिपीट वन्स अगेन, जस्ट 1 मिनिट. बघा, पहिल्यांदा इथे एक आपण एक कन्सेप्ट डिस्कस करूया. ए म्हणजे एक्स ऍक्सिस वरचा काय आहे? ए म्हणजे एक्स ऍक्सिस वरचा काय आहे तुमचा? इंटरसेप्ट आहे. आता बघा, मिलर इंडायसेस हे नथिंग बट द रेसिप्रोकल ऑफ द इंटरसेप्ट म्हणू शकतो का? Yes, sir. Yes, sir. येस. मग रेसिप्रोकल आपण कशाचा घेतोय? HL. इंटरसेप्टचा घेतोय. आता कन्सिडर करा की तुमचं इथे एकच युनिट सेल आहे. इथे काय आहे? तुमचं एकच युनिट सेल आहे. म्हणजे OA डिस्टन्स हे एज म्हणजे ए म्हणता येईल का? माझ्याकडे एकच युनिट सेल आहे, म्हणजे मी OA इज इक्वल टू ए म्हणू का? सिंपल ए. Yes, sir. मग जर का युनिट सेल असेल तर A इज इक्वल टू 1 असं म्हणू का? येस. Yes, sir. येस. हा, आता मला सांगा, तुमचा मिलर इंडायसेस, त्या पॉइंटचा इथला जो मिलर इंडायसेस, तो तुमचा मी असं म्हणू का? इट इज द रेसिप्रोकल ऑफ द इंटरसेप्ट, म्हणजे 1 डिवायडेड बाय H म्हणू का? 1 डिवायडेड बाय H. H इज द मिलर इंडायसेस Yes. दॅट पॉइंटचा. येस Yes, sir. येस. मग 1 म्हणजे काय आहे तुमच्याकडे? 1 म्हणजे काय आहे तुमच्याकडे? D. होय. ए आहे, म्हणजे A डिवायडेड बाय H म्हणू शकाल का? Yes, sir. Yes, sir. ओके. सेकंड, OB इज इक्वल टू B इज इक्वल टू 1 इज इक्वल टू 1 डिवायडेड बाय हियर K. K इज इक्वल टू
B divided by by K. K. OC is equal to C. C is equal to 1 is equal to 1 divided by 1 divided L by is L. equal to C upon C C divided by divided by L. L. पण कधी when we consider there is the single unit cell, जर का single unit cell असेल तरच आपण ती टर्म यूज करणार आहे. बरोबर आहे. आता याच्यावरून तुम्ही मला फक्त एक गोष्ट सांगायची. मी इथे सांगतो तुम्हाला हे कोऑर्डिनेट ऍक्सिस आहेत. हे कोऑर्डिनेट ऍक्सिस आहेत. इथं तुमचा ओरिजिन O आहे. इथं कुठेतरी तुमचा N आहे. इथं कुठेतरी तुमचा A आहे. हा तुमचा D आहे. मग अल्फा किती येतो इथं? कॉस अल्फा इज इक्वल टू OA divided by D. O A. A डिवायडेड बाय D असे येते. Yes, sir. नक्की. हो सर. I think somewhere there is the mistake. NA divided by D पाहिजे. NA divided by C. नाही सर ते साइन ला असते ना. कोसाइन अँगल पाहिजे आपल्याला. कोसाइन अँगल. कोसाइन Cos अँगल ते म्हटल्यानंतर ना करायचं. आय थिंक मला असं वाटतं की कॉस अल्फा इज इक्वल टू D डिवायडेड बाय OA असते. नो सर असं नसते. सेक अल्फा होते ते. हा सेक अल्फा होते D divided by OA. D डिवायडेड बाय OA सेक अल्फा होते का? हा. प्लीज चेक इट. D divided by NA. NA नक्की. Yes, sir. ठीक आहे. एवढं थोडस हे इथलं थोडस मी परत एकदा माझं करेक्शन करतो. नसेल तर तुमचं असेल तर तुमचं करेक्शन करा. इथं जर का आपण ट्रायंगल बघितला, इफ वी सी द ट्रायंगल विच अँगल, सॉरी नॉट अ ट्रायंगल, अँगल ONA, then we can say it's equal to cos alpha is equal to D divided by OA. Then we can write here is equal to D divided by OA is the A divided by H. Second angle, angle ONB is equal to cos beta. Second angle is equal to D divided by S. OB. B divided by K. K. Second angle, angle ONC is equal to cos gamma is equal to D divided by C divided by L. D divided by C divided by L. So here we consider this is the equation number 1, equation number 2, and this is the equation number 3. You know the law of the direction as per the Cartesian coordinate system X, Y, Z. Yes, If we sir. have the Cartesian coordinate system and there is the one law, law of direction. What is that law? What is that law? Cos square alpha plus cos square beta plus cos square gamma is equal to 1. 1. We call this is the equation number 4. Now here we substitute the equation 1, 2 and 3 in equation 4. We substitute equation 1, 2 and 3 in equation number 4. Then what we get? We get D divided by A divided by H square plus D divided by B divided by D. Yes. K square plus D divided by C divided by L square is equal to 1. Take a common term one side. काय काय याच्यामध्ये कॉमन निघतो? D. D square common निघतो. D square, remaining term D square is equal to remaining term. Can I write here? H square divided by A square. Yes. Yes, very good. Plus second K square square divided by B B square. Yes, very good. Plus L square L square divided by C square is equal to 1. Is equal to 1. जर का मला हे स्क्वेअर जर काढायचं असेल, आपल्याला काय फाइंड करायचं सांगितलं होतं, तर इंटरप्लॅनर डिस्टन्स D, दोन प्लेनच्या मधलं डिस्टन्स D फाइंड करायचं असेल तर मला काय करावं लागेल? D इज इक्वल टू
D is equal to what is that equation? ह्या टर्म सर्व टर्म अदर साइडला गेल्या तर डिवाइडला जातील ना. Yes, sir. यस 1 इकडे 1 आहे ऑलरेडी 1 डिवायडेड बाय यांचा स्क्वेअर काढतो बरं ठीक आहे स्क्वेअर ठेवायचं पहिल्यांदा तर इथं काय येईल ऍज इट इज येतील h स्क्वेअर डिवायडेड बाय a स्क्वेअर प्लस k स्क्वेअर डिवायडेड बाय b स्क्वेअर प्लस l स्क्वेअर डिवायडेड बाय c स्क्वेअर. आपल्याला डी पाहिजे डी चा स्क्वेअर नको आहे सो डी इज इक्वल टू 1 डिवायडेड बाय Square H divided by A. divided by A. रूट स्क्वेअर रूट टाकायला लागेल तिथं हा sir. h स्क्वेअर डिवायडेड बाय a स्क्वेअर प्लस k स्क्वेअर divided by डिवायडेड बाय square b स्क्वेअर प्लस l L स्क्वेअर square डिवायडेड बाय divided by c स्क्वेअर. ओके अजून आपल्याला काय करायला लागेल. ओके आता इथं आपण सिस्टीम कोणती कन्सिडर केलेली आहे युनिट सेल कन्सिडर केलेला आहे. मग युनिट सेल मध्ये a इज इक्वल टू b इज इक्वल टू c काय असतो 1 असतं. नक्की यस व्हेरी गुड. जर का तिथं 1 पुट केलं तर काय येईल हो तिथं H square plus K square plus L square. ओके टेल म्हणजे असं मी मेन्शन करू शकतो का हिअर d इज इक्वल टू 1 डिवायडेड बाय आपली सिस्टीम आहे क्यूबिक सिस्टीम आहे. क्यूबिक सिस्टीम मध्ये काय असते कंडिशन a is equal to b is equal to c. So shall we write here a is equal to a? Yes sir. Yes, sir. yes sir. Yes, very good. So मी असं म्हणू शकतो का h स्क्वेअर डिवायडेड बाय a स्क्वेअर प्लस k स्क्वेअर डिवायडेड बाय a स्क्वेअर A square प्लस L square l स्क्वेअर डिवायडेड by बाय A a स्क्वेअर इज इक्वल टू ह्याच्यातून स्क्वेअर मधून बाहेर काय निघलं तर स्क्वेअर जाईल का हो या a च्या हो सर. Yes, sir. म्हणजे मी असं लिहू कशी तर d इज इक्वल टू a डिवायडेड बाय अंडर रूट h स्क्वेअर प्लस k Plus स्क्वेअर A square प्लस plus l L स्क्वेअर square. L square यस मेन्शन करू शकतो का Yes, sir. yes we call this is the equation number 5. This equation 5 gives the distance between the two parallel equidistant planes. आपल्याला हे फायनली विचारलं जातं याच्यावरती तुम्हाला न्यूमेरिकल विचारला जातो. व्हॉट इज द इंटरप्लॅनर डिस्टन्स d is equal to a divided by square root of h square plus k square plus l square. if तिथं तुमचं जे स्ट्रक्चर आहे ते कशाच असलं पाहिजे cubic structure क्यूबिक असलं पाहिजे म्हणजे a is equal to a then and then only. मग तुम्हाला न्यूमेरिकल याच्यावरती काय विचारलं जातं की HKL दिला जातो आणि त्याची d व्हॅल्यू विचारली जाते किंवा आणि गिव्हन काय काय दिलं जातं त्याच्यामध्ये HKL अँड a लॅटिस कॉन्स्टंट a ची एक व्हॅल्यू याच्यामध्ये दिली जाते. अदरवाइज तुम्हाला काय दिलं जातं d आणि HKL च्या व्हॅल्यू दिले जातात आणि a विचारला जातो. क्लियर. आय शेअर माय पीपीटी प्लीज सी read it. Okay, see the figure. X, Y, and Z. These are the three different coordinate axes. Our imaginary plane is A, B, C. OM is the normal or the perpendicular to that of the imaginary plane. OM हा एक perpendicular आहे. तो O origin O पासून जनरेट होतोय आणि पास होतोय आपल्या इमेजिनरी प्लेन मधून. n पॉइंट वरती तो इंटरसेप्ट होतोय म्हणजे द डिस्टन्स बिटवीन द टू प्लेन्स O आणि n च्या मध्ये जे डिस्टन्स आहे ते स्मॉल d आहे. तुमचा अल्फा कुठे आहे, बीटा कुठे आहे, गॅमा कुठे आहे. सी अल्फा इज द अँगल बिटवीन द perpendicular and the coordinate axis x. Beta is the angle between the perpendicular and the coordinate axis y. by
and the gamma is the angle between the perpendicular and the coordinate axis z. इथं तुम्हाला दिसते पहा x y z कुठं आहे ते इथं सेकंड फिगर मध्ये. ओके, त्याच्यामध्ये काय तुम्ही जास्त हे करू नका, फक्त तुम्हाला याच्यावरती न्यूमेरिकल विचारला जाईल आणि तो तुम्ही न्यूमेरिकल काय असेल d इज इक्वल टू a डिवाइडेड बाय अंडर रूट h स्क्वेअर प्लस k स्क्वेअर प्लस l स्क्वेअर. See here, OA is equal to A divided by H, OB is equal to A divided by K, and OC is equal to A divided by L. बरोबर आहे का हे? Yes, sir. A divided by H, A divided by K, A divided by C, L. कधी असेल हे? If there is the cubic system. जर का cubic system असेल तरच तुम्ही हे मेन्शन करा डायरेक्टली. इथं दिले बघा. Now we go to our last point, that is the Bragg's law. जर पटकन झालं तर आपलं होऊन जाईल Bragg's law. चॅप्टर संपून जातो आपलं फर्स्ट चॅप्टर इज ओके. तुम्ही टीचिंग डायरी जर ओपन केली तर तिथं मी तुमच्या असाइनमेंट लिंक आणि प्रॅक्टिकल लिंक अपडेट केलेत. प्लीज चेक इट. Or इथं हे नका स्टडी करू, हे खूप कॉम्प्लिकेटेड दिलेलं आहे. मी डायरेक्टली तुम्हाला सांगितलं की लॉ ऑफ डिरेक्शन ऍज पर द कार्टेशियन कोऑर्डिनेट सिस्टम cos स्क्वेअर अल्फा प्लस cos स्क्वेअर बीटा प्लस cos स्क्वेअर गॅमा इज इक्वल टू 1. जर का ते सबस्टिट्यूट केलं तर आपल्याला या व्हॅल्यू भेटत जाते. ओके, लास्ट d इज इक्वल टू a डिवाइडेड बाय स्क्वेअर रूट ऑफ h स्क्वेअर प्लस k स्क्वेअर प्लस l स्क्वेअर. So shall we start our last point of this chapter, that is the Bragg's law. yes, sir. Okay. आता बघा, you know the diffraction. Diffraction सर्वांना माहिती आहे ना? Yes. माहिती आहे. डिफ्रॅक्शन होत असतं म्हणजे काय होत असतं? Splitting of light. Splitting of light or bending of light at the edges and the corners of the opaque region. Opaque region च्या वरती आता मी काय करतोय, एक कन्सिडर करतो की माझ्याकडे इथे एक स्क्रीन आहे. ही अशी स्क्रीन आहे आणि दुसऱ्या बाजूला माझ्याकडे इथे कुठेतरी लाईटचा एक सोर्स आहे. हिअर देयर इज द सोर्स ऑफ लाईट. आणि या लाईटच्या सोर्स पासून ऑल पॉसिबल डायरेक्शनला लाईट काय होते? स्प्रेड होते, प्रोपॅगेट होते. लाईट इज प्रोपॅगेटेड इन द ऑल द पॉसिबल डिरेक्शन्स. मग या स्क्रीनच्या डिरेक्शनला सुद्धा तुमची लाईट काय होईल? प्रोपॅगेट होईल. सो वी कन्सिडर इकडे लाईटची रे चालली या स्क्रीनवरती, इथे मीट होते. दुसरी रे इथे कुठेतरी जाते, तिसरी रे इथे अजून कुठेतरी लांब जाते, अशी होते. मी तुम्हाला इथे काय काय सांगितलं? दिस इज द स्क्रीन एक्स वाय इज द स्क्रीन. हिअर दिस इज द सोर्स ऑफ लाईट. यस, या स्क्रीनवरती आपण 3 डिफरंट पॉइंट वरती लाईटची इंटेन्सिटी काय? लाईटची इंटेन्सिटी ऑब्झर्व केली. Point A, point B, and point C. Is the intensity of what I say is the intensity of light at point A, at point B, and at point C are the same or the different? Yes. Am I audible? Yes, sir. सोर्स पासून जी लाईट जनरेट झाली आणि या स्क्रीनच्या डिरेक्शनला प्रोपॅगेट होत गेली. मी त्या स्क्रीनवरती 3 पॉइंट ऑब्झर्व केले, पॉइंट ए, पॉइंट बी अँड पॉइंट सी. तर मला या तिन्ही पॉइंट वरती त्या लाईटची इंटेन्सिटी ही सेम ऑब्झर्व होईल का डिफरंट ऑब्झर्व होईल? सेम ऑब्झर्व होईल. ओके, अजून कोणाचं काय ओपिनियन आहे का? ओके, तुम्ही घरामध्ये बसलाय आणि एक संध्याकाळचं टायमिंग आहे, नाईटचं टायमिंग आहे आणि बल्ब लावलाय तुम्ही. सर डिफरंट ऑब्झर्व होईल. बल्बच्या जवळ तुम्ही गेलात तर तिथे तुम्हाला लाईटची इंटेन्सिटी जास्त भेटेल का? बल्ब पासून जसं जसं तुम्ही लांब जात जाचाल, दूर जात जाचाल, तसं त्याची इंटेन्सिटी तेवढीच राहील का कमी होत जाईल का जास्त होत जाईल? कमी होत जाईल. येस, व्हेरी गुड.
आता मला सांगा ह्याचे 3 डिफरंट पॉइंट्स आहेत, पॉइंट ए, पॉइंट बी अँड पॉइंट सी. Where is the maximum intensity we observed? Point A. At Point A. At point A, we observe the maximum intensity. And minimum intensity आपल्याला कुठे ऑब्झर्व होईल? B point. At point C. या पॉइंट C वरती आपल्याला minimum intensity observe. Why? What is the reason behind this? Distance. Yes, Far yes. from the source of light. Path length of that ray or the distance of that ray. त्या रेनं किती जास्तीत जास्त डिस्टन्स प्रोपेगेट केले, जेवढं जास्त डिस्टन्स प्रोपेगेट केले तेवढी इंटेन्सिटी कमी होत जाईल, तेवढी इंटेन्सिटी काय होत जाईल, कमी होत जाईल. हाच कन्सेप्ट आपल्याला काय करायचंय, ब्रॅग्स लॉ मध्ये डिस्कस करायचा आहे. हिअर वी कन्सिडर द सेट ऑफ पॅरलल इक्विडिस्टंट प्लेन्स. वेगवेगळे प्लेन्स आपल्याला इथं कन्सिडर करायचे, त्याच्यावरती डिफरंट टू रेज, 2 वेगवेगळ्या रे त्याच्यावरती पास करायचे. दॅट रे तिथून मे बी सम पार्ट ऑफ दॅट रे इज ऍब्सॉर्ब्ड बाय दॅट सरफेस, सम पार्ट ऑफ दॅट रे इज रिफ्लेक्टेड अँड सम पार्ट ऑफ दॅट रे इज ट्रान्समिटेड थ्रू द प्लेन्स. ज्या रे त्या प्लेन वरती, लॅटिस प्लेन वरती स्ट्राईक झालेत, त्या रेचा काही पार्ट तो सरफेस आहे तो ऑब्सॉर्ब करेल, काही पार्ट त्या रे रिफ्लेक्ट होऊन जातील आणि काही पार्ट तो ट्रान्समिट होईल. मग जे रे रिफ्लेक्ट झालेत, ज्या रे काय झालेत रिफ्लेक्ट झालेत, त्यांची इंटेन्सिटी आपल्याला ऑब्झर्व करायची आहे. इज द इंटेन्सिटी ऑफ द 2 different rays are the same or the different due to the different planes, but there is the set of equidistant planes. Okay, इथं बघूयात आपण ऍक्च्युअली काय आहे तो कन्सेप्ट. We consider this is the first plane, this is the second plane, this is the third plane. These 3 planes are at equidistant. यांच्यामधलं डिस्टन्स कसं आहे, सेम आहे. म्हणजे हे लॅटिस पॉइंट वरून पास होतात ना हे प्लेन्स, म्हणजे मी इथे दिले नाहीत, म्हणजे इथे लॅटिस पॉइंट असणार आहेत का? Yes, sir. येस, लॅटिस पॉइंट्स आहेत. येस, ओके. हिअर वी कन्सिडर द फर्स्ट रे. पहिली रे माझी काय होते, इथं स्ट्राईक झाली. या फर्स्ट रेचा काही पार्ट या सरफेसने ऍब्सॉर्ब केला, प्लेनने ऍब्सॉर्ब केला, काही पार्ट रिफ्लेक्ट केला आणि काही पार्ट हा काय झाला, ट्रान्समिट झाला. ओके, ठीक आहे. इकडे कुठेतरी याचं रिफ्लेक्शन झालं असं कन्सिडर करूयात. वी कन्सिडर द अनदर रे विच इज एक्झॅक्टली स्ट्राईक ऑन द सेकंड सरफेस ऑर द सेकंड प्लेन. म्हणजे इथं जो लॅटिस पॉइंट आहे एक्झॅक्टली त्याच्याच बिलोचा जो लॅटिस पॉइंट असणार आहे इथं, त्याच्यावरती तुमचा जो दुसरा रे आहे तो दुसरा रे इथं स्ट्राईक झाला. इथं तुमचा दुसरा रे स्ट्राईक झाला एक्झॅक्टली बिलो. दुसऱ्या लॅटिस पॉइंटला कन्सिडर करायचं नाही, जो इथं लॅटिस पॉइंट आहे त्याच्या बरोबर खालीच, आणि तिथून हा रे काय झाला, रिफ्लेक्ट झाला, इथं रिफ्लेक्ट झाला. ओके, हिअर वी कन्सिडर द रेज. त्या रेला आपण नाव देऊयात काहीतरी. फर्स्ट रे इज द एल. इथं काय असणार आहे तुमचा, एम असणार आहे ना, एल एम एन. इकडे जातो incident ray and this is the reflected ray. Second ray is the P Q R. This is the incident ray, this is the reflected ray. याला नॉर्मल असेल का होईल कुठेतरी. we consider here there is the one normal. ते कुठेतरी आपण नॉर्मल ड्रॉ करूयात. अरे हे समजते ना मी फिगर मध्ये काय ड्रॉ करायला लागलो, काय सांगायला लागलो. येस, इथे कुठेतरी नॉर्मल आहे असं कन्सिडर करूया, इथे कुठेतरी नॉर्मल आहे असं कन्सिडर करू. आता मला सांगा, टेल मी कोणत्या रेचा पाथ हा जास्त आहे, एल एम एन की पी क्यू आर? PQR. पी क्यू आर रेचा पाथ हा जास्त आहे. मग इंटेन्सिटी कोणत्या रेची जास्त असेल आणि कोणत्या रेची इंटेन्सिटी कमी असेल? PQR ची कमी. पी क्यू आर ची इंटेन्सिटी कमी असेल आणि एल एम एन त्याची इंटेन्सिटी डेफिनेटली कशी असेल, जास्त असेल. मग तो जो पाथ डिस्टन्स वाढलेला आहे, पाथ लेंथ जी वाढलेली आहे ती आपण कशी फाइंड करू शकेल?
आपल्याला तिथं काय करावं लागेल की तो जो तेवढं जे डिस्टन्स आहे ते म्हणजे इन्क्रीज झालेलं डिस्टन्स आहे या PQR मध्ये. काय करावं लागेल आपल्याला त्यासाठी? फॉर दॅट व्हॉट वी डू, shall we draw the perpendicular to that of the PQ and QR? PQ आणि QR ला जर परपेंडिक्युलर ड्रॉ केले तर आपल्याला तो एक्स्ट्रा पाथ इथं भेटेल का? येस, इथून जर का मी असा एक PQ नावाचा PQ वरती एक परपेंडिक्युलर ड्रॉ केला आणि इथून एक QR वरती परपेंडिक्युलर ड्रॉ केला तर मला एक्स्ट्रा पाथ आहे तो भेटेल का? येस Yes, sir. मी म्हणतो की इथं A आणि B आहे. कुठं आहे तुमचे A and B? Where is the A and B? Okay, here this is the A point and this is the B point. AQ plus QB is the extra path in PQR. Yes, sir. आहे का? होईल का असं? Yes, sir. नक्की होईल ना? Yes. AQ plus QB हा जो एक्स्ट्रा पाथ आहे तो एक्स्ट्रा पाथ या PQR च्या रे मध्ये आहे. परपेंडिक्युलर ड्रॉ केला म्हणजे इथे किती डिग्री असेल तुमचं? 90 डिग्री असेल. किती असेल तुमचं? 90 डिग्री असेल. मग इथे मी मेन्शन करू का की पाथ डिफरन्स इज इक्वल टू AQ plus QB. Yes? Yes? Yes, sir. Yes, sir. So here your path difference AQ plus QB is the integral multiple of the lambda. Lambda म्हणजे काय असतो ऑप्टिक्स मध्ये? Wavelength. Wavelength. Integral multiple of the wavelength, that is the lambda. So path difference is equal to AQ plus QB is equal to n lambda is equal to n lambda. What is the n? N is the number of multiples. आपण म्हणतो ना 1 2 3 4 5. n is equal to 1 2 3. हा जो ऑर्डर मधला डिफरन्स आहे ना आपल्या तो डिफरन्स 1 2 3 4 5. ओके, आता मला सांगा AQ आपण कसा फाइंड करू शकेल? व्हॉट इज द व्हॅल्यू ऑफ द AQ? इतर तुम्हाला राईट अँगल भेटतात का? इज देअर एनी राईट अँगल MAQ? राईट अँगल ट्रायंगल Yes, sir. MAQ. MAQ वरून तुम्हाला काय सांगता येईल इथं? साइन थीटा इज इक्वल टू yes, MAQ, right angle triangle MAQ is equal to sin theta is equal to Q divided by MQ. Q divided by MQ is equal to AQ ची व्हॅल्यू आहे का आपल्याकडे? नाही आहे. सो AQ डिवायडेड बाय दोन प्लेनच्या मधलं डिस्टन्स आपण किती सांगितलंय? द One. डिस्टन्स बिटवीन द टू प्लेन्स, नॉट वन. D. D. Yes, very good. D. So tell me the AQ is equal to D sin theta. D sin theta. Yes, very good. We call this the equation number 1. Similar way, here there is the another right angle triangle MBQ is equal to sin theta is equal to BQ. BQ divided by MQ is equal to PQ divided by T. So BQ is equal to D sin theta. D sin theta. D sin theta. We call this the equation number 2. And here तुम्ही म्हणा equation A. If we put equation 1 and equation 2 in equation A, then what we get? D AQ by BQ is sin equal theta plus D sin theta is equal to n lambda. So what is the equation? 2D D sin theta. sin theta is equal to n lambda. This is the Bragg's law. This is the Bragg's law. यालाच तुम्ही काय म्हणायचं? Bragg's law. याच्यावरती तुम्हाला न्यूमेरिकल काय विचारलं जातं?
की ऑर्डर दिली जाते, यांची व्हॅल्यू दिली जाते, लॅम्बडाची किंवा अजून कशाची तरी व्हॅल्यू दिली जाते आणि एक काहीतरी विचारलं जातं, डी किंवा लॅम्बडा विचारला जातो किंवा अँगल थिटा विचारला जातो. सो दिस इज द ब्रॅग्स लॉ. ब्रॅग्स लॉ मध्ये आपण काय करतोय की पाथ लेंथ मुळे जे इंटेन्सिटी वरती इफेक्ट होतोय तो इथं आपण इफेक्ट फाइंड करतोय. So here we consider the set of parallel equidistant planes and the two different rays. First ray L, M, N is incident on the first plane. पहिल्या प्लेन वरती तुमची L, M, N नावाची रे इन्सिडेंट होते, तिथं ती रिफ्लेक्ट होते. We consider the second ray PQR. This PQR ray is incident on the second plane, but at which lattice point? Exactly below the point M. हा जो पॉइंट M आहे ना, एक्झॅक्टली त्याच्या बिलोच्या पॉइंट Q वरतीच ती इन्सिडेंट होते. And there is the reflection. But the intensity of these two reflected rays are the different due to the extra path difference. Due to the extra path difference. मग तो पाथ डिफरन्स फाइंड करण्यासाठी आपण काय करतोय, वी ड्रॉ द परपेंडिक्युलर्स ऑन द पी क्यू अँड क्यू आर. मग आपण कोणते कोणते परपेंडिक्युलर ड्रॉ केले, एम ए इज द परपेंडिक्युलर ऑन द रे पी क्यू. सेकंड परपेंडिक्युलर इज द एम बी ऑन द रे क्यू आर. मग याच्यावरून आपण इक्वेशन लिहिलं, द एक्स्ट्रा पाथ डिफरन्स इज इक्वल टू ए क्यू प्लस क्यू बी. So path difference A is equal to AQ plus QB is equal to the integral multiple of lambda. So N lambda, we call this is the equation A. So we have the one right angle triangle, MAQ is equal to sin theta is equal to AQ plus MQ is equal to MQ is the path difference, is the distance between the two parallel planes, equidistant parallel planes. That is the D. So sin theta is equal to AQ divided by D. जर का आपल्याला इक्वेशन A फाइंड करायचं असेल तर AQ ची व्हॅल्यू आपल्याला फाइंड करावी लागेल. सो AQ is equal to D sin theta. Similarly, we can find the value of BQ. So BQ is equal to D sin theta. This is the equation number 2. If we put equation 1 and equation 2 in equation 1 A, then what we get? We get D sin theta plus D sin theta is equal to N lambda is equal to 2D sin theta is equal to N lambda. This is the Bragg's law. हा तुमचा Bragg's law झाला आणि इथंच आपला सेकंड चॅप्टर एंड होतोय. आपला सेकंड चॅप्टर इथंच संपतोय. So if any question, any doubt, please ask me. ओके, लिंक वरती तुम्हाला पीपीटी नोट्स अपलोड केलेत. इन द नेक्स्ट लेक्चर वी विल डिस्कस द न्यूमेरिकल्स ऑन दिस चॅप्टर नंबर 2 क्रिस्टलोग्राफी. क्रिस्टलोग्राफी वरचे जे न्यूमेरिकल्स असतील ते फर्स्ट आपण न्यूमेरिकल्स डिस्कस करणार आहोत आणि त्याच्यानंतर आपण एमसीक्यू डिस्कस करूयात. ओके ओके, विथिन 5 मिनिट्स. सर हे लेक्चर पण लगेच अपलोड करताल का? लगेच करतो. एका 5 मिनिटांमध्येच आपण काय करूयात की या चॅप्टर मध्ये काय काय डिस्कस केलं आपण बघूयात. फर्स्ट, सॉलिड्स have the two different structures, crystalline structure and the amorphous structure. In the crystalline structure, there is the regular and periodic arrangement of the atoms and the molecules. In the amorphous structure, there is the randomly oriented arrangement of the atoms and the molecules. After that, crystalline structures आपण स्टडी केला. In the 7 crystal system, there is the 7 different structures of the solid materials: cubic, tetragonal, orthorhombic, hexagonal, monoclinic, diclinic and the tetragon. त्याच्यानंतर आपण काय बघितलं, तर ब्रेव्हियस लॅटिसेस. ब्रेव्हियस नावाचे जे सायंटिस्ट होते त्यांनी या 7 क्रिस्टल सिस्टीमच्या हेल्पनं अजून डिफरंट 14 क्रिस्टल स्ट्रक्चर्स डिफाइन केले, त्याला आपण म्हणतो ब्रेव्हियस लॅटिसेस. आफ्टर दॅट वी हॅड डिस्कस्ड द प्रॉपर्टीज अँड द कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ द क्यूबिक crystal structure. The first property is the number of atoms present in the simple cubic, BCC and the FCC. Simple cubic मध्ये सिंगल एक atom present असतो, BCC मध्ये
2 ऍटम प्रेझेंट असतात आणि एफसीसी मध्ये 4 atoms प्रेझेंट असतात. सेकंड, कोऑर्डिनेशन नंबर. इन द एससी व्हाट इज द कोऑर्डिनेशन नंबर? 6. BCC coordination number is 8. FCC coordination number is 12. Next, atomic packing factor. Atomic packing factor for the SC is the yes 0.52%. For the BCC 0.68%, and for the FCC 0.74%. 74. Wide space for the SC, wide space for the SC 48%, wide space for the BCC 32%, and wide space for the FCC 26%. 26%. Crystalline density 1 into MA divided by A cube into NA. Number of atoms different असते, त्याच्यामुळे SC मध्ये 1 असतो, BCC मध्ये 2 असतो आणि FCC मध्ये 4 असतो. After that we had discussed the symmetry. In that symmetry there are 3 different types of the symmetry. Center of symmetry, here we consider the identical imaginary point at the center of the cube. Second type of the symmetry is the axis of symmetry. In that axis of symmetry, again there are 3 different types of the axis of symmetry: 2-fold axis of symmetry, 3-fold axis of symmetry, and the 4-fold axis of symmetry. In 2-fold axis of symmetry, there is each fold of 180 degree. In complete 360 degree, there are 2 fold. In 3-fold axis of symmetry, each fold is of 120 degree. In 360 degree, total 3 folds are possible. In 4-fold axis of symmetry, each fold is of 90 degree. In complete 360 degree, there are 4 folds are possible. So how many symmetries are possible in a 4-fold axis of symmetry? 3 symmetries are possible. Why? Because our axis is passing through the center of the opposite parallel faces. How many symmetries are possible in the 3-fold axis of symmetry? Yes, 4 symmetries are possible. Why? Because our axis is passing through the opposite corners of that cube. Next, how many symmetries are possible in the 2-fold axis of symmetry? 6 symmetries are possible. Why? Because our axis is passing through the midpoint of the opposite parallel edges. Yes. After that, we have discussed the plane of the symmetry. In that plane of the symmetry, we consider the imaginary plane. If this imaginary plane is parallel to the opposite parallel faces, then how many symmetries are possible? 3 symmetries are possible. If our imaginary plane is parallel to the diagonal, then how many symmetries are possible? 4. 6. 6. Diagonal जर parallel असेल तर 6 symmetries possible आहेत. My screen is visible? No, sir. My screen visible नाही? नाही sir. ब्रॅग्स लॉ दिसतो. ब्रॅग झाला दिसू देत, पण स्क्रीन शेअर आहे का? आहे. बघा इथं बघा, आहे. कन्फ्युज कशाला होता? ह्या 3 आणि ह्या 9. डायगोनलला पॅरलल असेल तर 9 पॉसिबल आहेत आणि पॅरलल प्लेनला सरफेसेसला असेल तर 3, टोटल 9. त्याच्यानंतर आपण काय बघितलं तर मिलर इंडायसेस, सेट ऑफ पॅरलल इक्विडिस्टंट प्लेन्स पासिंग थ्रू द लॅटिस पॉइंट्स. Lattice point. We call this is the lattice planes. So there is the designation in terms of the numbers, and that numbers are H, K, L. L. Steps काय काय आहेत? First step, find the intercept, take a reciprocal of that intercept, take a LCM, whatever answer. This is your Miller indices. Indices. After that, we have discussed the interplanar distance D, or the distance between the 2 planes. D is equal to A divided by square root of H square plus K square plus L square. But when, if your structure is of cubic structure. At the last, we have discussed the Bragg's law. So Bragg's law, 2D sin theta is equal to the n lambda. हे आपण दुसऱ्या चॅप्टर मध्ये डिस्कस केलेलं आहे. टीचिंग डायरीच्या लिंकला तुम्ही विजिट करा, तिथे तुम्हाला पीपीटी भेटेल.
नोट्स भेटतील. एमसीक्यू मी ऍड करतोय, न्यूमरिकल्स सुद्धा आफ्टर डिस्कशन न्यूमरिकल्स ऍड करेन, आपण ते डिस्कस करूया. ओके, इन द नेक्स्ट लेक्चर वी विल डिस्कस द न्यूमरिकल्स बेस्ड ऑन द सेकंड चॅप्टर. ओके, सो प्लीज राईट युअर नेम अँड ऑलरेडी सर्वांनी केले का? सर येस येस प्लीज आस्क. ते स्कॉलरशिपचा फॉर्म आहे ना, त्याच्यामध्ये ट्युशन फी 0 दाखवत आहे. काही दाखवू देत, तुमच्याकडून एकदा फॉर्म सबमिट होऊ देत. जर का ते मिस्टेक असेल तर तुम्हाला कॉलेजचे जे क्लर्क आहेत ते तुम्हाला क्युरी पाठवते. तुम्ही फक्त काय करायचं, वीकली एकदा स्कॉलरशिपला लिंकला व्हिजिट करायचं, तिथे काही क्वेरी आले का बघायची. क्वेरी जे आले तुम्हाला माहिती असेल तर करेक्ट करायची, नसेल तर जे तुमचे प्रॉपर टीचर असतील त्यांना सांगायचे की ही क्वेरी आलेली आहे. ते तुम्हाला त्याचे जे सोल्युशन असतील ते सोल्युशन तुम्हाला सांगतील. फक्त तुम्ही सबमिट करणं महत्वाचं आहे. जी काही क्वेरी असेल ते कॉलेजचे क्लर्क तुम्हाला रिमार्क थ्रू सांगतील, जर क्वेरी असेल तर. लक्षात आलं? ओके सर. Okay, so today we stop here. Thank you.